रोजगार हमी योजनेअंतर्गत वृक्ष लागवडीसाठी अनुदान मंजूर करण्याकरिता 20,000 रुपयांची लाच मागितल्या प्रकरणी वैजापूर पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी कैलास तुकाराम जाधव यांना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात ताब्यात घेतले. ही कारवाई मंगळवारी सायंकाळी पंचायत समिती कार्यालयामध्ये करण्यात आली आहे. यातील तक्रारदार यांना त्यांच्या शेतामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत महोगणे वृक्ष लागवड करायची होती. ही वृक्ष लागवड करण्यासाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत अनुदान मंजूर करून देण्यासाठी गट विकास अधिकारी कैलास जाधव यांनी तक्रारदाराकडे 20,000 रुपयांची मागणी केली. मात्र तक्रारदारास लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याने याबाबत रितसर औरंगाबाद येथील लाच लुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयाकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीची शहानिशा केल्यानंतर लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने पोलीस अधीक्षक डॉक्टर राहुल खाडे यांच्यासह पोलीस उप अधीक्षक दीपक साबळे, अपर पोलीस अधीक्षक विशाल खांबे आणि पोलीस उप अधीक्षक मारुती पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर येथील पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये सापळा रचण्यात आला. त्यावेळी कैलास जाधव यांनी पंचायत समक्ष तक्रारदाराकडून 15,000 रुपयांची लाच स्वीकारली. यावेळी सापळा पथकाने आरोपी लोकसेवकास लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले. पोलीस नाईक भीमराव जिवडे, दिगंबर पाठक, कॉन्स्टेबल सोमनाथ थेटे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.